the next one point in the chemical thermodynamics, and that is the Hess'S law of constant heat summation. ओके, आता आपल्याला अभ्यासायचं आहे Hess'S लॉ. आता नेमकं एखाद्या रिॲक्शनच्या बाबतीमध्ये जर आपण हीट ऑफ रिॲक्शनचा जर विचार केला तर ही हीट ऑफ रिॲक्शन कॉन्स्टंट राहील का बदलेल हे आपल्याला सांगितलेलं आहे Hess'S यांनी. ओके, then the boys, according to the Hess'S law, the heat of reaction is same whether the reaction takes place in one step or the number of steps. Okay, so boys, पहा काय म्हणतात आपल्याला Hess'S, एखाद्या रिॲक्शनचा हीट ऑफ रिॲक्शन, ओके, हीट ऑफ रिॲक्शन हा सेम राहील, हा सारखाच राहील, हा कॉन्स्टंट राहील. ओके, जरी आपण ती रिॲक्शन एका स्टेपमध्ये किंवा वेगवेगळ्या 2, 3, 4 स्टेप्समध्ये जरी घडवून आणली तरीही त्या रिॲक्शनचा हीट ऑफ रिॲक्शन हा बदलणार नाही. त्या रिॲक्शनचा हीट ऑफ रिॲक्शन हा ऑलवेज कॉन्स्टंटच असेल. ओके, बरं, हीट ऑफ रिॲक्शन हा कॉन्स्टंटच असेल. ओके, हे कशावरून आपण सांगू शकतो मला सांगा. एन्थॅल्पी, ज्याला आपण हीट ऑफ रिॲक्शन, ओके, ज्याला आपण एन्थॅल्पी चेंज किंवा एनर्जी चेंज सुद्धा आपण म्हणतो, ही एन्थॅल्पी स्टेट फंक्शन आहे का पाथ फंक्शन आहे? करेक्ट, एन्थॅल्पी इज अ स्टेट फंक्शन. एन्थॅल्पी कोणतं फंक्शन आहे? स्टेट फंक्शन. याचा अर्थ द व्हॅल्यूज ऑफ एन्थॅल्पीज are depends upon only the initial state of reactant and the final state of product. Correct? And not on path followed by the system. पाथवरती अवलंबून आहे का? नाही. याचाच अर्थ एखादी रिॲक्शन तुम्ही डायरेक्ट घडवून आणली एका स्टेपमध्ये आणि त्या स्टेपमध्ये जो हीट ऑफ रिॲक्शन आपल्याला मिळणार आहे तोच हीट ऑफ रिॲक्शन, तीच रिॲक्शन जर तुम्ही वेगवेगळ्या स्टेपमध्ये जरी घडवून आणली तरी सुद्धा आपल्याला सेम हीट ऑफ रिॲक्शन मिळणार. ओके, दॅट इज द Hess'S लॉ. राईट? सो बॉयज, यासाठी आपण एक जनरल एक्झाम्पल आपण घेऊया. जनरल एक्झाम्पल काय असेल हे जनरल एक्झाम्पल? सिम्पली जस्ट वी कन्सिडर द A, it gives C. आपण काय केलं, A हा रिॲक्टंट घेतला आणि C हा आपला प्रॉडक्ट आहे. आता ही जी रिॲक्शन आहे ही रिॲक्शन आपण एका सिंगल स्टेप मध्ये घडवून आणली. किती स्टेप्स मध्ये? एका सिंगल स्टेप मध्ये. ओके, पहा रे मग, आणि या रिॲक्शनचा जो एन्थॅल्पी चेंज आपल्याला मिळालेला आहे, जो हीट ऑफ रिॲक्शन आपल्याला मिळालेला आहे, सपोज दॅट इज Q. किती आहे हे? Q. ओके, now boys, the same reaction takes place in different two ways. आता हीच रिॲक्शन आपण वेगवेगळ्या 2 स्टेप मध्ये घडवून आणू. ओके, आता हे 2 स्टेप मध्ये म्हणजे कसं बॉयज? इन द फर्स्ट स्टेप A गेट कन्व्हर्ट इनटू B. पहिल्या स्टेप मध्ये आपण A पासून B मिळवला. राईट? आणि याचा जो एन्थॅल्पी चेंज आहे, याची जी हीट ऑफ रिॲक्शन आहे ती आपल्याला मिळाली H1. ही पहिली स्टेप आहे. सो दॅट्स वाय फर्स्ट एन्थॅल्पी. ओके, पहिल्या स्टेप मध्ये आपल्याला मिळाला A पासून B. करेक्ट? आता नाउ इन सेकंड स्टेप B गेट कन्व्हर्ट इनटू C. आता सेकंड स्टेप मध्ये आपल्याला आपलं फायनल प्रॉडक्ट मिळाला, दॅट इज C. ओके, आणि या सेकंड स्टेपचा एन्थॅल्पी चेंज असेल Q2. किती आहे? Q2. परंतु Hess'S काय सांगतात आपल्याला? अकॉर्डिंग टू द Hess'S लॉ, द हीट ऑफ रिॲक्शन इज सेम whether the reaction takes place in one step or the number of steps. ओके, याचा अर्थ या एका स्टेप मध्ये जेवढी हीट ऑफ रिॲक्शन आपल्याला मिळालेली आहे तेवढीच हीट ऑफ रिॲक्शन, तीच रिॲक्शन भलेही 2 किंवा 2 पेक्षा जास्त स्टेप मध्ये मिळालेली असेल तरी सुद्धा तेवढीच हीट ऑफ रिॲक्शन आपल्याला मिळणार जेवढी पहिल्या स्टेप मध्ये मिळालेली आहे. करेक्ट? देन अकॉर्डिंग टू द Hess'S लॉ काय सांगू शकतो बघा आपण? Therefore
डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा H1 प्लस डेल्टा H2. ओके, याचा अर्थ Q इज इक्वल टू H1 ची व्हॅल्यू Q1 प्लस H2 ची Q2. ओके, इट मीन्स बॉयज जेवढी हीट ऑफ रिॲक्शन एका स्टेपसाठी मिळालेली होती आपल्याला, करेक्ट, सेम रिॲक्शन आपण 2 स्टेपमध्ये घडवून आणली तरी सुद्धा त्या दोन्ही स्टेपचं जे समेशन आहे हे समेशन किती आहे, ते एका स्टेपमधील हीट ऑफ रिॲक्शन एवढंच. ओके, याचा अर्थ वी कॅन से दॅट इफ वन्स द रिॲक्टन्ट्स अँड प्रॉडक्ट्स आर फिक्स्ड देन हीट ऑफ रिॲक्शन इज ऑलवेज कॉन्स्टंट. ओके, म्हणजे एकदा जर का समजा आपण रिॲक्टंट आणि प्रॉडक्ट जर आपण फिक्स केलं तर बाळांनो ती रिॲक्शन तुम्ही कितीही पद्धतीने घडवून आणा त्या रिॲक्शनचा हीट ऑफ रिॲक्शन बदलणार नाही. हा हीट ऑफ रिॲक्शन ऑलवेज कसा असेल, सेमच असेल. ओके, नाव हे झालं जनरल एक्झाम्पल. आता आपल्याला आणखी चांगल्या पद्धतीने लक्षात यावं म्हणून आपण एक जनरल एक एक्झाम्पल, एक रिॲक्शन आपण विचारात घेऊ. राईट, नाव बॉयज दॅट रिॲक्शन इज द प्रिपरेशन ऑफ मिथिलीन क्लोराइड, दॅट्स द मिथिलीन डायक्लोराइड. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, एक मिथिलीन डायक्लोराइडचं फॉर्मेशन म्हणजे एक रिॲक्शन आपण इथं विचारात घेऊयात. ओके, प्रिपरेशन ऑफ मिथिलीन डायक्लोराइड. पहा मग आता बॉयज, हा मिथिलीन डायक्लोराइड आपण कसं मिळवणार. बाळांनो पहिल्या स्टेपमध्ये म्हणजे आपण डायरेक्ट रिॲक्शन, पहिली स्टेप म्हणजे कुठली असेल, डायरेक्ट रिॲक्शन. राईट, पहा रे आता इन द फर्स्ट स्टेप इट मीन्स इन अ डायरेक्ट रिॲक्शन methane it react with chlorine, that is the 2 moles of chlorine. Then boys, it gives the methylene dichloride plus काय असेल रे, twice of HCl. Right, now boys, in the first step, in a direct reaction, there is the methane get react with chlorine to form the methylene dichloride with the HCl. And the heat of reaction for this reaction is minus 202.3 किलोजूल. या रिॲक्शनचा हीट ऑफ रिॲक्शन किती आहे, 202.3 किलोजूल. बाळांनो साइन मायनस आहे, याचा अर्थ देयर इज द हीट इज इक्वल. ओके, चला असो. चला बाळांनो, जेव्हा आपण मिथेनचं डायरेक्ट क्लोरिनेशन घडवून आणू आणि याच्यापासून मिथिलीन डायक्लोराइड आपण फॉर्म करू. ओके, ॲट दॅट टाइम देअर हीट ऑफ रिॲक्शन इज minus 202.3 किलो जूल. हे रिॲक्शन आपण एका स्टेपमध्ये घडवली, बरोबर. आता सेम प्रॉडक्ट म्हणजे आपला हा मिथिलीन डायक्लोराइड आपण वेगवेगळ्या 2 स्टेपमध्ये मिळवूया. किती स्टेप्समध्ये, डिफरंट 2 स्टेप्समध्ये. In the first step, first step, methane react with 1 molecule of chlorine. Then it forms just a simple methyl chloride plus 1 molecule of HCl. पहा, पहिल्या स्टेपमध्ये आपण काय करतोय, मिथेनला एका क्लोरीनच्या मॉलिक्यूल सोबत रिॲक्ट केलं. याच्यापासून आपल्याला मिळतोय 1 molecule of methyl chloride, right, with HCl. And the boys, the heat of reaction for this first step is minus 98.3 किलोजूल. म्हणजे या पहिल्या स्टेपसाठी जो हीट ऑफ रिॲक्शन किंवा जो एन्थॅल्पी चेंज आपल्याला मिळालेला आहे, हा एन्थॅल्पी चेंज किती आहे, 98.3 किलोजूल. पहा, इथं आपला फायनल प्रॉडक्ट आहे का, नाहीये. आपला फायनल प्रॉडक्ट आहे मिथिलीन डायक्लोराइड, परंतु इथं आहे मिथाइल क्लोराइड. आता काय करू आपण, या सेकंड स्टेपमध्ये हा मिथाइल क्लोराइड CH3Cl याला अनदर मॉलिक्यूल ऑफ क्लोरीनच्या दुसऱ्या मॉलिक्यूल सोबत रिॲक्ट करू.
Now boys, same as one hydrogen get replaced with the chlorine, it forms CH2Cl2, म्हणजेच this is the methylene dichloride प्लस काय रिलीज झाला, यातला एक क्लोरीन आणि यातला एक हायड्रोजन, दॅट इज HCl. ओके, म्हणजेच आता या सेकंड स्टेप मध्ये आपण मिथाइल क्लोराइड पासनं मिथिलीन डायक्लोराइड मिळवलं. ओके, नाउ द हीट ऑफ रिएक्शन फॉर द सेकंड स्टेप इज that is delta H2 is equal to, हा किती असेल, that is 104 किलो जूल. किती आहे हा, 104 किलो जूल. राईट. सो बॉईज, आता आपण काय करूया, हे जे दोन स्टेप्स आहेत ना, या दोन स्टेप्सचं ॲडिशन करूया. काय करूया, ॲडिशन. आता हे ॲडिशन करत असताना आपल्याला रिॲक्टंट आणि प्रॉडक्ट मधील सारखे जे काही क्वांटिटीज आहेत त्या सेम क्वांटिटीज कॅन्सल होतील. राईट. म्हणजेच पहा आता इकडे, जस्ट बाय द ॲडिशन ऑफ दीज टू इक्वेशन्स, फर्स्टली ज्या सेम क्वांटिटीज आहेत त्या आपण कट करून घेऊ, कॅन्सल करूया. सेम क्वांटिटीज कोणत्या आहेत, हे आहे का, नाही. क्लोरीन Cl2 हा रिॲक्टंट मध्ये आहे म्हणजे बेरीज होईल, कॅन्सल होईल का, नाही. जर रिॲक्टंट आणि प्रॉडक्ट मध्ये असेल तरच तो कॅन्सल होईल. म्हणजेच CH3Cl हा रिॲक्टंट मध्ये आहे आणि इकडे प्रॉडक्ट मध्ये आहे म्हणून तो कॅन्सल. ओके, हा Cl2 रिॲक्टंट मध्ये, हा Cl2 रिॲक्टंट मध्ये, इथे कॅन्सल होणार का, नाही. जर सेम क्वांटिटी जर सेम साईडला असतील तर ॲडिशन, राईट, आणि डिफरंट साईडला असतील तर कॅन्सलेशन. पहा आता मग आपण यांना कॅन्सल करू, जे उरलेले ते आपण मांडू. मला सांगा ॲरोच्या लेफ्ट साईडला म्हणजे रिॲक्टंट मध्ये काय काय उरलेलं आहे. पहिलं CH4 प्लस Cl2 आणि हा Cl2, किती Cl2, 2, चॉईस ऑफ Cl2. आता जाऊ प्रॉडक्टकडे. प्रॉडक्ट मध्ये काय शिल्लक राहिलेले, हे तर कॅन्सल आहे. प्रॉडक्ट मध्ये शिल्लक आहे CH2Cl2 प्लस हा HCl, किती आहे, 2, दॅट इज द चॉईस ऑफ HCl. पहा बरं रे, आहे का सेम रिॲक्शन. म्हणजे बाळांनो, एखादी रिॲक्शन एका स्टेप मध्ये घडून आणली काय किंवा नंबर ऑफ स्टेप्स मध्ये घडून आणली काय, ती रिॲक्शन सेमच असणार. आणि त्या रिॲक्शनचा जो हीट ऑफ रिॲक्शन आहे तो सुद्धा कसा असणार, सेमच, सारखाच. पहा आता इकडे करा बरं दोघांची समेशन. या दोघांचं समेशन असेल मायनस मायनस प्लस, बट द साइन इज मायनस, म्हणजे मायनस 202.3 किलो जूल. करेक्ट. अँड दॅट इज द डेल्टा H. म्हणजेच according to the Hess'S law, delta H is the summation of these two steps, enthalpies of these two steps. Correct? Okay? Good. So once again, हा जो Hess'S law आहे, हा Hess'S lawचा स्टेटमेंट आपण पाहूया. काय सांगतो आपला हा Hess'S law? Hess'S law states that the heat of reaction is the same whether the reaction takes place in one step or the number of steps. ओके, म्हणजे एखादी रिॲक्शन आपण एका स्टेप मध्ये घडवून आणली काय किंवा नंबर ऑफ स्टेप्स मध्ये घडवून आणली तरीही त्या रिॲक्शनचा हीट ऑफ रिॲक्शन कसा असेल, सेमच असेल, तो बदलणार नाही. याचाच अर्थ वी कॅन से दॅट इफ वन्स reactants and the products are fixed, then the heat of reaction is always constant. Heat of reaction is always same. Okay. Now, the applications of Hess'S law. It means हा Hess'S law आपण कुठं कुठं वापरात आणू शकतो. Hess'S lawचा आपण यूज काय करू शकतो बाळांनो. Hess'S law तुम्ही पहा बरं, इथं आपण डायरेक्ट रिॲक्शन घडवून आणली आणि इथं मात्र डायरेक्ट आहे का, नाहीये. याचाच अर्थ Hess'S law is useful the reactions which cannot occur directly. म्हणजे ज्या रिॲक्शन्स डायरेक्टली घडून येत नाहीत त्या रिॲक्शनसाठी आपण Hess'S law वापरात आणू शकतो. ॲज वेल ॲज Hess'S law is used to determine, to calculate the heat of formation,
heat of combustion as well as the heat of neutralization. म्हणजे एखाद्या रिॲक्शनमध्ये जर तुम्हाला हीट ऑफ फॉर्मेशन मिळवायचं असेल, कंबशन असेल किंवा न्यूट्रलायझेशन असेल तर ते कॅल्क्युलेट करण्यासाठी सुद्धा आपण हेसेस लॉचा वापर करू शकतो. ॲज वेल ॲज Hess's law is useful to calculate the rate of reaction of very slow as well as the very fast reactions. म्हणजे एखादी रिॲक्शन खूपच स्लो रिॲक्शन आहे, आपण त्याचा पण हीट ऑफ रिॲक्शन मिळवू शकतो, किंवा एखादी रिॲक्शन खूपच फास्ट आहे, आपण त्या रिॲक्शनचा सुद्धा हीट ऑफ रिॲक्शन मिळवू शकतो बाय युझिंग द हेसेस लॉ. ओके, ॲज वेल ॲज it is used to calculate the enthalpies of reactants and the products. ओके बॉईज, म्हणजेच हेसेस लॉचा वापर करून आपण रिॲक्टंट असतील किंवा प्रॉडक्ट असतील याचा हीट एन्थॅल्पीज आपण मिळवू शकतो. सो बॉईज, these are some of the applications of Hess's law.